सुन्दरी माधवम् अवकलयालं मित्रकरलोलया रत्नमया डोलया चालितवपुर् अति चापला मालम् केलिरसा माधुरी ततिभिरति मेधुरी कृतनिखिल बन्धु पशुपालम् हृदि विधृता चन्दनं स्फुरद अरुणवदनं देहरुचि निर्जिता तमालम् वृतहरिणलोचन रचिता गोरोचना तिलकरुचि रुचिरा तरुभालम् स्मितजनिता लोभया वदन शशि शोभया विभ्रमिता नव युवती जालम् नर्मनय पण्डितं पुष्पकुलमण्डितं रमणं इह वक्षसि विशालम् प्रणत भया शातनं प्रियमधे सनातनं गोष्ठजन मानस मरालम् गोष्ठजन मानस मरालम् ओ गोपिका सुंदरी चिकेची आमगेल देवू माधवाक पड तागेले ते अलौकिक जावन आशिल्ल रूप आनी तागेले वैजयंती माला दोन्ही वटूची चंद जावनू हिंतलारी चलन जातस तुगेले स्नेहित सकड प्रीती रे हें करतसच देवाले अलौकिक लीलेन सक्कड गोपालकाक तृप्त केला तागेले हृदयारी सुगंधित श्रीगंधाचे सेचन केला तागेले अद्भुत रूप तमाल वृक्षाची वरीची भव्य जावन आसा माधवाले निड्डळ भव्य गोरोचनाचे तिलक दवरनू भारी चंद जाला ते तिलक व्रजाचे मृगनयनी गोपिका बालिकान केला देवाले पूर्णचंद्रमय वदनाचे कांतीक तांणी सकड परवश जालेच
देवालय मंदहासाने त्यांनी सकळ इहलोकाचे स्मृती नाशी विसरलेच. त्या कृष्णालय हास्यमय संभाषण तागेले फुल्लाचे अलंकारू सक्कडाले मन हरण केला. तागेले विशाल हृदय शरणागताले भवभीती दूर करता. तसल तो परमहंसू व्रजाचे जनाले प्रीतिपात्रू आणि तांगेले हृदयाचे मानस सरोवरांतू केदनाई विहार करतास. हरे कृष्णा